मित्रांनो, लोक म्हणतात पैसे कमवायचे असतील तर खूप कष्ट करा, कष्टाने पैसा आपोआप येतो. पण मग प्रश्न असा आहे, लाखो लोक रोज मेहनत करतात तरीही गरीब का राहतात? काही लोक तर रोज 12 ते 14 तास काम करतात तरीसुद्धा महिन्याच्या शेवटी खात्यामध्ये काहीच शिल्लक राहत नाही. फक्त कष्टाने पैसा आला असता तर रोज 12-12 तास काम करणारे लोक श्रीमंत व्हायला हवे होते, परंतु त्यांना तर महिन्याचा खर्च भागवता नाकीनऊ येतं. या उलट काही लोक रोज फक्त काही तासच काम करतात आणि आपलं सुपीक डोकं वापरून कोट्यधीश बनतात. असं का घडत असेल, याबद्दल कधी विचार केला आहे का? पैसा खरंच मेहनतीतून येतो का, की विचारांच्या पद्धतीतून? याबद्दल सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण पुढे जे तुम्ही ऐकणार आहात ते तुमचं पैशाबद्दल विचार करण्याचं तंत्र कायमचं बदलून टाकेल. श्रीमंत लोक आणि गरीब लोक यांच्यामधील खरा फरक त्यांचा बँक बॅलन्स नाही, तो आहे त्यांच्या विचारांच्या प्रकारात. गरीब माणूस म्हणतो माझ्याकडे पैसे नाहीत, तर श्रीमंत विचार करतो मी जास्तीत जास्त पैसे कसे कमवू शकतो. फरक फक्त एका प्रश्नाचा आहे, पण परिणाम आकाश पाताळाचा. मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊ 3 सिक्रेट पॉईंट्स जे श्रीमंत लोक पैसे कमवण्यासाठी वापरतात आणि गरीब लोक समजूनही घेण्याचा प्रयत्न करत नाही. स्कॅर्सिटी माइंडसेट सोडा, अबंडन्स माइंडसेट स्वीकारा. स्कॅर्सिटी माइंडसेट म्हणजे अभावाचं विचारधन, जिथे मन नेहमी म्हणतं माझ्याकडे अमुक एक गोष्ट पुरेशी नाही, माझं काही होणार नाही, लोकांजवळ भरपूर पैसा आहे, माझ्याकडे मात्र काहीच नाही, संधी फक्त नशीबवान लोकांनाच मिळते, माझं तर नशीबच खराब आहे. हा विचार म्हणजे मनाचा एक अदृश्य कैदखानाच आहे, जो माणसाला मेहनत करूनही पुढे जाऊ देत नाही. कारण जेव्हा माणसाचं मन अभावावर लक्ष केंद्रित करतं तेव्हा ते संधीकडे नाही, अडचणीकडे पाहतं. एकाच कंपनीच्या 2 मित्रांवर सारखीच परिस्थिती ओढावली. दोघांचीही नोकरी एकाच दिवशी गेली. पहिला मनात विचार करतो आता माझं काही खरं नाही, माझं आयुष्य संपलं, आता हातात काही शिल्लक राहणार नाही. तो स्कॅर्सिटी माइंडसेटमध्ये अडकतो. दुसरा मात्र थोडा वेगळ्या पद्धतीने विचार करतो, जे झालं ते छान, आता मला काहीतरी नवीन सुरू करण्याची संधी मिळाली आहे, मी या संधीचा पुरेपूर फायदा घेईन. तो मित्र अबंडन्स माइंडसेटमध्ये प्रवेश करतो. फरक फक्त विचारांचा आहे, पण परिणाम, एकाला संकट दिसतं तर दुसऱ्याला संधी. अबंडन्स माइंडसेट म्हणजे काय? हा विचार सांगतो की जगात सर्वांसाठी सर्व गोष्टी पुरेशा आहेत. मी माझ्या किमतीने मूल्य निर्माण करू शकतो, मी शिकू शकतो, वाढू शकतो आणि कमावू शकतो. हा माइंडसेट तुम्हाला मर्यादेतून बाहेर काढतो आणि शक्यतेकडे घेऊन जातो. तुमचं मन जेव्हा अभावापासून समृद्धीकडे वळतं तेव्हा आधीच तुमचा प्रवास श्रीमंतीच्या दिशेने सुरू झालेला असतो. अबंडन्स माइंडसेट विकसित करण्यासाठी प्रॅक्टिकल टिप्स. तुमच्याकडे काय नाही याऐवजी तुम्ही काय मिळवू शकता या गोष्टीवर फोकस करा. दररोज स्वतःला विचारा की आज मी काय नवीन शिकू शकतो. इतरांचं यश बघून त्यांचा मत्सर करू नका, तर त्यांच्यापासून प्रेरणा घ्या. कारण दुसऱ्यांचं यश हे तुमचं नुकसान नाही, ते प्रमाण आहे की असं करणं तुमच्यासाठी सुद्धा शक्य आहे. तुमच्या मनाला आभार मानण्याची सवय लावा, म्हणजेच ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस. रोज 3 गोष्टी लिहा ज्या तुमच्याकडे आहेत. याने तुमच्या मेंदूला मी संपन्न आहे असा संदेश देतं. मी सर्व काही करू शकतो हे वाक्य दररोज स्वतःच्या अंतर्मनाला समजून सांगा. तुमच्या मनावर ठसवा की संधी अमर्याद आहेत, मर्यादा फक्त माझ्या विचारांमध्ये आहेत. जेव्हा तुम्ही अभावावर लक्ष देता तेव्हा तुम्ही अभाव वाढवता, पण जेव्हा तुम्ही समृद्धीवर लक्ष देता तेव्हा तुम्ही ती आकर्षित करता. थोडक्यात स्कॅर्सिटी माइंडसेट म्हणजे भयभीत झालेलं मन, अबंडन्स माइंडसेट म्हणजे संधीचं मन. आणि श्रीमंती नेहमी संधी पाहणाऱ्यांकडे जाते, भीती बाळगणाऱ्यांकडे नाही. 2. टाईम इक्वल टू मनी नाही, तर टाईम इक्वल टू माइंडसेट. आपण खूप वर्षांपासून एक वाक्य ऐकत आलो आहोत की वेळ म्हणजे पैसा. पण खरं सांगू का, हे अर्धवट सत्य आहे. कारण वेळ म्हणजे पैसा नाही, वेळ म्हणजे विचार करण्याची पद्धत, म्हणजेच टाईम इक्वल टू माइंडसेट. हे नेमकं काय सांगतं? बहुतेक लोक असं मानतात की जितकं जास्त काम तितका जास्त पैसा, पण वास्तव अगदी उलटं आहे. तुमच्याकडे किती वेळ आहे यापेक्षा तुम्ही त्या वेळेत काय निर्माण करता, काय शिकता आणि काय मूल्य देता हे जास्त महत्त्वाचं आहे.
उदाहरणार्थ, एक कारागीर आहे आणि एक अभियंता. दोघांनाही काम करण्यासाठी एका दिवसाचा कालावधी दिला. कारागिराने 12 तास काम करून 1000 रुपये कमावले. अभियंत्याने फक्त 2 तास काम करून एक प्रोजेक्ट डिझाईन केला आणि 10,000 रुपये मिळवले. हा फरक वेळेचा नाही, फरक विचारांचा आहे. कारागीर वेळ विकतो तर अभियंता मूल्य निर्माण करतो. हाच फरक मेहनत आणि माइंडसेटमध्ये सुद्धा आहे. श्रीमंत लोक वेळेकडे वेगळ्या नजरेने पाहतात. ते वेळ खर्च करत नाहीत, तर वेळेची गुंतवणूक करतात. ते असा विचार करतात की ही वेळ मी कुठे गुंतवली तर मला दीर्घकाळ फायदा होईल. उदाहरणार्थ, नवीन कौशल्य शिकण्यासाठी, पुस्तकं वाचण्यासाठी, नेटवर्किंग शिकण्यासाठी इत्यादी. श्रीमंत लोक सिस्टम तयार करतात. ते कामासाठी स्वतःवर अवलंबून राहत नाहीत, तर आपल्या कामाचं योग्य व्यवस्थापन करतात. गरीब व्यक्ती म्हणतो, मी 24 तास काम करतो, पण श्रीमंत म्हणतो, 24 तास मी माझ्या सिस्टमला कामाला लावतो. पैसे कमवण्यासाठी तुम्ही स्वतः नाही, तर तुमच्या आयडियाज, टीम आणि गुंतवणूक काम करत असतात. श्रीमंत लोक वेळेला लेव्हरेज म्हणून वापरतात. ते विचार करतात की मी माझी अमूल्य वेळ अशा गोष्टीत वापरतोय का जिथे कंपाऊंड इफेक्ट मिळेल. श्रीमंत लोक वेळेचे गुलाम नसतात. ते वेळेला स्वतःसाठी काम करायला शिकवतात. टाईम माइंडसेट विकसित करण्यासाठी प्रॅक्टिकल टिप्स. तुमची वेळ मोजा. फक्त तास नाही, तर परिणाम मोजा. रोज स्वतःला विचारा की आज मी जे केलं त्यातून माझं मूल्य वाढलं की कमी झालं. अर्जंट कामांपेक्षा इम्पॉर्टंट कामांवर अधिक लक्ष द्या. म्हणजे केवळ जगण्यासाठी नाही, तर वाढीसाठी वेळ द्या. ऑटोमेशन आणि डेलिगेशन शिका. प्रत्येक गोष्ट स्वतः करण्याऐवजी इतरांकडून किंवा तंत्रज्ञानाचा वापर करा. फ्री टाईमला ग्रोथ टाईम बनवा. रिकामी वेळ म्हणजे सोशल मीडिया नाही, ती वेळ तुमची पुढची स्टेप तयार करण्यासाठी वापरा. तुमच्याकडे दररोज 24 तास असतात, पण श्रीमंत आणि गरीब यातला फरक इतकाच, श्रीमंत लोक 24 तासांमध्ये विचार वापरतात आणि गरीब फक्त वेळ. म्हणून पैसे कमवायचे असतील तर वेळ वाढवायची नाही, वेळेचा अर्थच बदलायचा. 3. लर्निंग माइंडसेट तयार करा. अर्निंग माइंडसेट नंतर येईल. बहुतेक लोक आयुष्यात कमाईच्या मागे धावत राहतात, पण श्रीमंत लोक शिकण्याच्या मागे धावतात, कारण त्यांना माहीत असतं की कमाई ही शिकण्याचं साईड इफेक्ट असते. तुम्ही किती कमावता हे तुमचा बँक बॅलन्स ठरवत नाही, ते ठरवतं तुमचा ज्ञानाचा बॅलन्स. त्यासाठी लर्निंग माइंडसेट तयार करा. लर्निंग माइंडसेट म्हणजे काय? लर्निंग माइंडसेट म्हणजे असा दृष्टिकोन जिथे माणूस प्रत्येक अनुभवातून काहीतरी नवीन शिकायचा प्रयत्न करत असतो. तो अपयशालाही प्रश्न विचारतो की हे असं का झालं, मी पुढच्या वेळी यापेक्षा वेगळं काय करू शकतो. तर अर्निंग माइंडसेट असलेला माणूस फक्त विचारतो की मला यासाठी किती पैसे मिळणार. या दोघांमधील फरक इतकाच, पहिला वाढत जातो तर दुसरा थांबतो. 2 मित्रांपैकी पहिला म्हणजे राहुल फक्त पगारासाठी काम करतो. तो म्हणतो माझं काम संपलं की मी फ्री आहे. तो पैसे कमावतो पण वाढवत नाही. दुसरा सागर कामात प्रत्येक गोष्टीतून काहीतरी नवीन शिकत असतो. नवीन तंत्र, नवीन ग्राहकांशी संवाद, नवीन पद्धती. तो म्हणतो आज मी एक कौशल्य वाढवलं म्हणजे उद्या मी एक संधी मिळवली. 2 वर्षांनी राहुल अजूनही त्याच जागी आहे. सागर मात्र टीम लीडर झाला आहे, कारण त्याने लर्निंग माइंडसेट तयार केला. यासाठी श्रीमंत लोक काय वेगळं करतात? ते प्रश्न विचारतात, फक्त उत्तर नाही शोधत. ते नेहमी विचारतात की हे कसं काम करतं, यातून मी काय शिकू शकतो. कारण विचार करणं हाच मेंदूचा व्यायाम आहे. श्रीमंत लोक शिकण्यासाठी रोज काही वेळ राखून ठेवतात. पुस्तकं, पॉडकास्ट, कोर्सेस, मेंटर्स हे त्यांचं रोजचा मेंटल डाएट असतं. श्रीमंत लोक चुका करण्यास घाबरत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं की चुका म्हणजे लपलेली शिकवणी आहेत. गरीब लोक चुका करणं टाळतात. श्रीमंत लोक मात्र चुका करतात, त्या सुधारतात आणि त्यामधून नवीन ज्ञान मिळवतात. श्रीमंत लोक ग्रोथ ओव्हर कम्फर्ट निवडतात. दररोज थोडं अनकम्फर्टेबल वाटणं म्हणजे वाढ होणं. म्हणूनच ते नवीन विचार, नवीन कामं आणि नवीन रिस्क घेतात. जे नवीन कौशल्य शिकत नाहीत ते कमावणं थांबतात, आणि जे रोज शिकतात त्यांचं कमावणं कधीच थांबत नाही. म्हणून लर्निंग माइंडसेट विकसित करण्यासाठी प्रॅक्टिकल टिप्स. दररोज 30 मिनिटं शिकण्यासाठी राखून ठेवा. पुस्तकं, कोर्स, ऑडिओ बुक, काहीही, पण स्वतःमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. तुमच्याजवळ लर्निंग जर्नल ठेवा. दररोज 3 शिकलेल्या नवीन गोष्टी त्यामध्ये लिहून काढा. याने तुम्हाला ग्रोथ प्रूफ देतं. स्मार्ट लोकांमध्ये वेळ घालवा.
ज्यांचं बोलणं तुम्हाला विचार करायला भाग पाडतं, त्याच कंपनी म्हणजे तुमचा सर्वात मोठं इन्व्हेस्टमेंट असतं. नवीन नवीन गोष्टी करण्याची सवय लावा. प्रत्येक महिन्याला एक नवीन कौशल्य शिका. ते भाषण असो, व्हिडिओ एडिटिंग किंवा मार्केटिंग. लक्षात ठेवा, श्रीमंती ही ज्ञानाचं फळ आहे. जितकं तुम्ही शिकता तितकं जग तुम्हाला नवीन संधी देतं. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुमच्या मनात विचार येईल की मी अजून कमावतोय की नाही, तेव्हा स्वतःला विचारा की मी अजून शिकतोय की नाही. कारण शिकणं थांबलं म्हणजे वाढ थांबली, आणि वाढ थांबली म्हणजे श्रीमंतीही थांबली. आज तुम्हालाच ठरवायचं आहे, आयुष्यभर फक्त कामच करायचं की माइंडसेट बदलून पुढील आयुष्य उज्ज्वल करायचं. कारण एक दिवस मेहनत करत थकून जाल, पण योग्य माइंडसेट तुम्हाला स्वतःचे जग निर्माण करायला शिकवेल. तुम्ही रोज मेहनत करता, झगडता आणि स्वप्न पाहता, पण आज स्वतःला एक प्रामाणिक प्रश्न विचारा, मी फक्त कष्ट करतो की दिशा शोधतो? कारण मेहनतीला फळ मिळतं, पण चुकीच्या दिशेने केलेल्या मेहनतीला फक्त थकवा, चिडचिड आणि नैराश्य मिळतं. श्रीमंत लोकांनी हे खूप आधीच समजून घेतलंय. ते जग बदलण्याचा प्रयत्न करत नाही, ते फक्त स्वतःचा विचार बदलतात आणि तो विचार त्यांच्या जगाला बदलतो. मात्र हे सिक्रेट तुम्हाला कोणीही सांगत नाही. मित्रांनो, आजपासून एक ठाम निर्णय घ्या. पैशासाठी काम करायचे थांबवा आणि पैशाला तुमच्यासाठी काम करायला शिकवा. मेहनत करत राहा, पण दिशा बदलून. कारण जेव्हा तुमचं माइंड समृद्धीच्या लहरींवर स्वार होतं, तेव्हा विश्व तुमच्यासाठी दरवाजा उघडतं. आणि हो, श्रीमंत होण्यासाठी तुमच्याकडे सर्व काही आहे, फक्त विचारांची दिशा बदलण्याची गरज बाकी आहे. यासाठी एंड स्क्रीनवर लावलेला व्हिडिओ बघा, पैसा कमवायची 5 रहस्य. हा कन्सेप्ट समजला तर तुम्हाला मेहनत नाही, स्मार्ट खेळ शिकता येईल. या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तुमचा माइंडसेट बदलायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि स्वतःला विचारा, मी आजपासून श्रीमंत लोकांसारखा विचार करायला तयार आहे का? धन्यवाद. जय श्री कृष्ण. राधे राधे.